नमस्कार, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला वागल्याचं कालवण बनवून दाखवते। आता मी वागरं कापून घेते। आपलं वागलं कापून झालंय।
आपली मच्छी धुवून झालेली आहे. ही लसूण पेज आहे. मीठ, हळद, तिखट मसाला, हा गोड मसाला, हे कोकम, थोडीशी कोथिंबीर टाकली, मिक्स करून घेते. आता माझा मसाला लावून झाला तर पण फोडणी लावून देऊया. आपण तेल टाकून घेऊया. लसूण घातली, कढीपत्ता घातलाय, मच्छी घातली, पाणी घातलंय. कोथिंबीर घालते आता. मच्छी आपली आता झालेली आहे. आता आपण मच्छी उतरून घेऊया. वागऱ्याचं कालवण तयार आहे.